आम्ही या मीटिंगा घेऊन हे करून ते करून खूप वर्ष झाली आम्ही थकून गेलो, याचे आश्वासन ऐकून ऐकून थकून गेलो। बायाचं मुंडल होईल, दोन आम्ही दोन दिवस वाट पाहू, जर काहीच दिसलं नाही तर बायाचं मुंडल होईल, त्यांना त्यांच्या जिंदगीवर थू। आम्ही चार दिवसापासून इथं आलो आहोत, थंडीमध्ये झोपत राहा, आमच्या अधिकार मागण्यासाठी आलो। माझी जी शाळा होती ना, शाळेचे पूर्ण पेपर चालले गेले, म्हणजे सोडवायचे राहिले होते तर मला इकडे यावं लागलं। कशासाठी आला बेटा तू? मी आपल्या हक्कासाठी आलो, शाळा सोडून वसंत त्यांनी 10 वर्षापासून या शेतकऱ्यांना आम्हाला देण्यात देत आहे। आम्ही आणखी आम्ही WCLला सांग, 4 दिवस होऊन राहिले तरी आमचा काही लिलाट लागला नाही, असं जर होईन आम्ही चक्क जाम करून माझ्या आमच्या जीवाला धोका होईल, सरकार जिम्मेदार राहील WCL। गेल्या 4 दिवसापासनं संविधान चौकामध्ये चंद्रपूरचे शेतकरी बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेले आहेत। MK होटल वेज नॉन वेज ऑल डिश अवेलेबल, स्पेशल बिरयानी का एकमात्र स्थान यशोधरा नगर चौक पीली नदी नागपुर, एक बार अवश्य खिदमत का मौका दे। जोमैटो पर भी उपलब्ध। नेमका कशासाठी ते बसलेले आहेत ते आपण जाणूया, त्यांची मागणी काय आहे। लहान लहान मुलांसह ते या धरणा आंदोलनामध्ये बसलेले आहेत, आपण बघू शकता कशा प्रकारे लहान मुलंसुद्धा आलेले आहेत। 4 दिवस झाले ते या बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेले आहेत, यांच्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे। अद्यापही कुठल्याही प्रकारे प्रशासनाचे अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचले नाही। आज 4 दिवस झालेले आहेत, हे कडाक्याची थंडी आहे आणि अशामध्ये हे शेतकरी आंदोलनामध्ये बेमुदत आंदोलन करीत आहे। आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचे हे धरणे आंदोलन कसल्या संदर्भात आहे। काय नाव तुमचं? सुरेखा सोमलकर, सुबई चिंचोली प्रकल्प ग्रस्त शेतकरी आहे मी। तुमची जमीन कुठे होती आणि किती एकर जमीन कुठे गेलेली आहे? आमची 2 एकर जमीन WCLनं घेतलेली आहे आणि ती त्यांनी घेतली आहे, पण त्या जमिनीचा मोबदला आणि नोकरी आम्हाला देतो म्हणून सांगितले, आश्वासन दिले, पण आम्हाला ती दिलेली नाही आहे, तर ती द्यावी म्हणून आम्ही 30/11/2021 इथे धरणे आंदोलनासाठी आलो। त्या दिवशी CMD ऑफिसमध्ये गेलो, त्यानंतर त्यांनी सांगितलं 2 दिवसाचा आम्हाला वेळ द्या, आम्ही मीटिंग घेऊ, त्याच्यानंतर काय ते तुम्हाला सांगू, असं बोलले। आणि तिसरा मग तो दिवस आला, तिसरा दिवस आला, त्या दिवशी पुन्हा बोलवले CMD ऑफिसवाल्यांनी, त्या दिवशी पुन्हा का सांगत होते आम्ही 15 तारखेला तुमच्या माने सरांसोबत मीटिंग घेऊ, आम्हाला मीटिंगा घेऊ घेऊ किती दिवस ठेवणार आहात? आम्ही या मीटिंगा घेऊन हे करून ते करून खूप वर्ष झाली आम्ही थकून गेलो, याचे आश्वासन ऐकून ऐकून थकून गेलो। ज्या अर्थी तुमची WCLमध्ये जमीन गेलेली होती, जागा गेलेली होती, शेती गेलेली होती, त्यावेळेस तुम्हाला काय आश्वासन दिलेलं होतं? आम्हाला म्हणजे जमिनीचा मोबदला आणि तुम्हाला एक म्हणजे प्रत्येक सीट मागे एक नोकरी देतो, असं आश्वासन दिलं, आमच्या गावात नोटीस लावलं। या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी WCLने जमीन यांची शेती ताब्यात घेतलेली होती त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की तुमच्या म्हणजे घरचा एक व्यक्ती आम्ही शासनामध्ये सामावून घेऊ आणि तुम्हाला त्या बदल्यात मोबदला देऊ। अजूनही काही प्रकल्पग्रस्त आमच्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया। तुम्ही कुठून आले? माझं नाव आहे मंगला मारुती नेवारे। किती एकर जमीन होती आणि कुठे होती? सुबईला 2 एकर जमीन होती, सुबई शिवारात आहे। केव्हा तुमची ही जागा जी होती ती केव्हा तुमची प्रकल्पग्रस्तामध्ये गेली आहे? WCLने आतापर्यंत 10 वर्ष झाले आहे, अजून त्यांनी मोबदला नाही दिला, अजून काहीच नाही दिला आम्हाला, अजून मिळालाच नाही सर। अधिग्रहण झाले सर, अधिग्रहण करून आमची जमीन, आमची 82 हेक्टर जमीन आहे सर, आम्ही 205 शेतकरी आहोत, त्याच्यात आम्हाला 205 नोकरी
182 हेक्टर जमीन आहे सर, आमचे 205 नाही का सीटा आहे, 205 नोकरी आम्हाला मिळाले पाहिजे आणि आमच्या जमिनीचा मोबदला। आणि जेव्हापासून अधिग्रहण केली आमची जमीन तेव्हापासून आम्हाला मोबदला पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही, आम्हाला ते आमचं न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर CMD जबाबदार राहणार आहे। बघा शेतकरी किती आक्रमक झालेले आहेत, त्यांना जोपर्यंत मोबदला मिळणार नाही आणि प्रशासनाचा कुठलाही अधिकारी त्यांना जोपर्यंत इथे येणार नाही आणि आश्वासन देणार नाही नोकरी आणि त्यांना मोबदला हवा आहे। आपल्यासोबत पुन्हा अजून काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया। आज चार संगीता रमेश चापले, आज 4 दिवस झाले सर, यांचा अजून काहीच नाही पत्ता लागून राहिला आणि ते CMD का चुपचाप झोपलेले आहे का? त्यांनी आज एका माणसाचं मुंडल केलं, उद्या बायाचं मुंडल होईल, आम्ही दोन दिवस वाट पाहू, जर काहीच दिसलं नाही तर बायाचं मुंडल होईल, त्यांना त्यांच्या जिंदगीवर थू, आम्ही काय त्यांना काही दास तर काही मागत नाही, फक्त आमच्या शेतीचा मोबदला आणि आमच्या नोकऱ्या मागून राहिलो, आम्ही काय त्यांना इष्टच मागत आहोत, त्यांची दौलत मागत आहो का? आणि बायाचं जर टाकलं झालं त्याच्या जिंदगीवर तू तुमची जी शेती होती ती कुठे आहे आणि किती एकर शेती तुमची WCL मध्ये गेली? आमची शेती सुबईला आहे आणि 2 एकर शेती गेलेली आहे। केव्हा गेलेली आहे? आता 10 वर्ष होते सर, त्याचा मोबदला काहीच नाही सर। काय आश्वासन दिलं होतं आम्हाला? त्यांनी म्हटलं होतं का तुमचे शेत WCL मध्ये जाईल आणि तुम्हाला नोकऱ्या आणि पैसे देणार म्हणून सर। किती वेळेमध्ये तुम्हाला नोकरी आणि मोबदला देणार म्हणाले? आता त्यांनी लवकरात लवकर म्हणत होते पण सर त्यांना 10 वर्ष लावली त्यांनी। आम्ही मोर्चासुद्धा काढला होता चंद्रपूरला, कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा निवेदन दिलं, 2-3 आमचा मोर्चासुद्धा झाला तरी त्यांनी काहीच नाही केलं, आखरी आम्हाला नागपूरला यावं लागलं। बघा कशाप्रकारे शेतकरी चंद्रपूरचे शेतकरी आहेत हे आणि कशाप्रकारे आक्रमक झालेले आहेत, जोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही, नोकरी मिळणार नाही, त्या जागेचा त्या शेतीचा मोबदला मिळणार नाही, तोपर्यंत हे आंदोलनच करणार। आमच्यासोबत एक लहान चंद्रपूरची एक छोटी मुलगीसुद्धा आहे, ती परिवारातली आणि शेतकरीची मुलगी आहे, ते सुद्धा काही सांगू इच्छिते। काय सांगशील बेटा? आम्ही चार दिवसापासून इथं आलो आहो, थंडीमध्ये झोपत राहा, आमच्या अधिकार मागासाठी आलो, आमच्या जोपर्यंत अधिकार नाही मिळत तोपर्यंत आम्ही इथंच राहीन, जाईनच नाही। बघा या एक छोट्याशा या मुलीनी काय सांगितलं, जोपर्यंत आमचा अधिकार आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आमचं हे बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहणार। ह्या छोटूशा मुलीचं सुद्धा त्या CMD ने ऐकायला हवं, हा आवाज आम्ही तुमच्या तिथपर्यंत पोहोचवू। अजून एक लहान मुलगा आहे, काय सांगशील बेटा? मी तन्मय रमेश चापले चंद्रपूरला राहतो, माझी सुबईला राहतो, माझी जी शाळा होती ना शाळेचे पूर्ण पेपर चालले गेले, म्हणजे सोडवायचे राहिले होते तर मला इकडे यावं लागलं। कशासाठी आला बेटा तू? मी आपल्या हक्कासाठी आलो शाळा सोडून। काय मागणी आहे तुझी? माझी मागणी आम्हाला मोबदला आणि नोकरी मिळाली पाहिजे। बघा मी सांगतो तुम्हाला, हा जो बाळ आहे, हा जो मुलगा आहे, याची परीक्षा होती आणि परीक्षा सोडून त्यांनी पेपर सोडलं आणि इथे ह्या धरणे आंदोलनाला आलेला आहे, त्याला एकच मागणी आहे की आम्हाला आमचा मोबदला हवा, याचं भविष्य आहे। आज त्याची परीक्षा होती पण त्यांनी परीक्षा सोडून इथपर्यंत आलेला आहे। माझी CMD ला WCL चे जे CMD आहे त्यांना एकच विनंती आहे की या शेतकऱ्यांचा जर माझा आवाज तिथपर्यंत पोहोचत असेल तर या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय मिळवून द्या, यांना जो त्यांची मागणी आहे त्यांची मागणी पूर्ण करा। अशी अजूनही काही आमच्यासोबत शेतकरी आहेत आणि BRSP चे नेतेसुद्धा आहेत। काय नाव तुमचं? मी जिल्हा महासचिव बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी सुरेश मल्हारी पाईकराव। आम्ही आज या बेमुदत धरणे आंदोलनाला 4th दिवस सुरू झालेला आहे, तरीसुद्धा या वेकुलीने अधिग्रहण केलेली जमीन याचा आर्थिक मोबदला व नोकरी याबाबत कसल्याही चर्चा केलेल्या नाही। यांनी 15 तारीख दिलेली आहे आम्हाला सध्या की आम्ही 15 तारखेला बैठक करून आम्ही काहीतरी तोडगा काढू, पण आणि हेच आश्वासन त्यांनी 10 वर्षापासून या शेतकऱ्यांना आम्हाला देत आहे। आम्ही आणखी आम्ही WCL ला सांगू इच्छितो की जोपर्यंत लवकरात लवकर आमच्या ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा बेमुदत धरणं आंदोलन सोडणार नाही। आणि CMD ला मी सांगू इच्छितो की आता जे आमच्याकडे आज 2-3 तारखेला जे
मुंडन आंदोलन झालं, जे मुंडन आंदोलन हा एक आमचा एक तुम्हाला इशारा आहे आणि जे समोरचं जे तीव्र भूमिका आमच्या आंदोलनाची अशी राहील की तुम्हाला इथं यावं लागेल आणि इथून आमच्या मागण्या पूर्ण करावे लागेल, हे सुद्धा आमच्या ह्या आंदोलनाची तीव्र भूमिका राहील. आज तुम्ही बघू शकता इथे येथील शेतकऱ्यांनी WCLच्या विरोधामध्ये CMDच्या विरोधामध्ये मुंडन आंदोलन केलं. काय सांगाल तुम्ही? हॅलो, 10 वर्ष झाले आमची शेती अजूनही WCLला गेली नाही. 10 वर्ष झाले अजून, आज तो उद्या देतो असं इथल्या मागूनच्या जमिनीत चालल्या गेल्या. आमची अजूनही शेती WCLला गेली नाही. आम्ही चंद्रपूरहून नागपूरला आलो तरी आमच्या एवढे 4-5 दिवस होऊन राहिले तरी आमचा काही लिलाट लागला नाही. असं जर होईन आम्ही चक्क जाम करून आमच्या जीवाला धोका होईल. सरकार जिम्मेदार राहील WCL. बघा, कडाक्याची थंडी आहे आणि हे गेल्या 4 दिवसापासनं म्हणजे 30 तारखेपासनं इथे बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेले आहेत. लहान लहान मुलं आहेत, चंद्रपूरवरून आलेले आहेत. आपण बघू शकता लहान लहान मुलं आहेत, मुली आहेत. इथे थंडी, कडाक्याच्या थंडीमध्ये ते बेमुदत धरणे आंदोलनाला बसले आहेत. CMDला, WCLचे जे CMD आहे त्यांना जाग आली पाहिजे. यांच्याकडे बघू शकता लहान मुलं आहेत. काय सांगाल अजून तुम्ही? काय सांगाल? आमच्या मागण्या लवकरात लवकर करावे त्यांनी. आम्हाला काही इथं खुशी नाही बसायची, नाही या लोकांना काही त्रास द्यायचं आम्हाला काही गरज नाही. आमच्या जर मागण्या पूर्ण लवकरात लवकर करून तर आम्ही लवकरच चालू. त्यांनी मुंडन आंदोलन केलं CMDच्या विरोधात, WCLच्या विरोधात. जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढलं पाऊल काय तुमचं? आम्ही सगळ्या बायासुद्धा ना आज म्हणजे त्यांना फक्त चुनौती आहे आमची, का आमच्या एका माणसानी केलं आहे. आणि जर नाही जर त्यांनी लवकरात लवकर ऑब्जेक्शन घेतलं तर अख्खे पूर्ण माणसं आणि बायासुद्धा तयार आहोत आम्ही करायसाठी मुंडन. आणि त्यांच्या जिंदगीवर, त्यांच्या इज्जतीवर थू असं समजून सांगा, त्यांना लाज वाटली पाहिजे. आमच्यासाठी कायमचे मेले. हा, आम्ही आणि त्यांनी मेले म्हणून सगळे मुंडल केलेले. काय सांगा सर? आमच्या मागण्या पूर्ण नाही झाला तर आम्ही नागपुरात चक्का जाम आंदोलन करणार. चक्का जाम आंदोलन करून आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होतपर्यंत इथं राहणार. किती एक वर्ष लागो, किती लागो, काही लागो, आम्ही अजून तीव्र भूमिका घेऊ. आम्ही बायासुद्धा, महिलासुद्धा मुंडन करू. आज आमचे पुरुष केले पण आज उद्या आम्ही मुंडनसुद्धा, बायासुद्धा करणार आहोत. आमच्या आज म्हातारे आई येऊन आहे, आमचे छोटे छोटे मुलं येऊन आहे, तर या CMDला लाज वाटत नाही आहे. बघा बघा कशा प्रकारे हे शेतकरी, चंद्रपूरचे शेतकरी कशा प्रकारे आक्रमक झालेले आहेत. किती शेतकरी इथे आंदोलनाला बसलेले आहेत आणि किती शेतकऱ्यांचं शेती ही WCLमध्ये गेलेली आहे. 205 प्रकल्पग्रस्त आहे आणि आज या बेमुदत धरणे आंदोलनाला जवळपास 170-160 लोक इथं आंदोलनाला बसलेले आहेत. अजून आमच्यासोबत काही आहे शेतकरी. काय असतं? माझं नाव वैभव वासेकर आहे. मी पण या चिंचोली विकास प्रकल्पासाठी एक प्रकल्पग्रस्त आहो. हे WCLनी जाणीवपूर्वक या प्रकल्पग्रस्तांना फसवणूक केलेली आहे. जर हे 450 एकर जमीन खदान करणं योग्य नव्हतं तर मग त्या WCLनी आमची जमीन घेतलीच कशाला? आमची जमीन घेतलीच कशाला? आणि हे घेतल्यानंतर हे 10 वर्षानंतर वाट पाहताय की आता करू, नंतर करू, नोकऱ्या देऊ, तुम्हाला पैसे देऊ, आणि आता म्हणताय की तुम्हाला जमीन परत करू. हा कोणता न्याय आहे? जमीन परत करणारा कोणता न्याय आहे? घेतलेली जमीन परत करू शकतो वापस? नाही करू शकत कोणी वापस. हे कसं म्हणताय जमीन वापस करू? यांचं 10 वर्षापासूनचा भूक जीवन मरण्याचा प्रश्न आहे, रोजीरोटीचा प्रश्न आहे, आणि हा म्हणतात बजेट पास करू. नोकरी देण्यासाठी कुठं बजेट पास करायला लागते? नोकरी देण्यासाठी बजेट पास करायला लागते का? हे आता आम्ही इथं 200 किलोमीटरहून इथपर्यंत आलो, हे 2 किलोमीटर इथपर्यंत येऊ नाही शकत. यांनी लाज नाही वाटत आहे त्या CMD साहेबाले आणि त्या प्रशासनाला लाज नाही वाटत आहे. सरकार सुद्धा इथं आली नाही आमच्या बोलायला काय मागणी आहे म्हणून. आम्ही एवढंच म्हणतो ना की नोकऱ्या लावून द्या, आमच्या जेवणापाण्याची सोय होते. इथं आम्ही भिकारी, आम्ही आमच्या आवक नसताना सुद्धा आम्ही 200-200, 100-100 रुपये जमा करून इथपर्यंत आलो आणि हे म्हणताय इथून इथपर्यंत नाही येऊ शकत आमच्याशी बोलण्यासाठी. आम्हाला म्हणताय की बाहेरले वापस पाठव, यांना वापस पाठव, त्यांना वापस कटा. कशासाठी? तुम्हाला अजून 10 वर्ष सरकवण्यासाठी. म्हणून आमचे सरळ मागणे आहे की आमच्या लवकरात लवकर नोकरी लावून द्यावा आणि लवकरात लवकर आम्हाला जमिनीचा पैसा द्यावा. नाही तर आम्ही त्यांच्यावर एवढ्या तीव्र भूमिका घेऊ की त्यांचा पूर्ण ऑफिसच बंद करू आम्ही. आपण बघू शकता कशा प्रकारे हे नारेबाजी करत आहेत. WCLचे CMD आहेत, त्यांच्या विरोधामध्ये कसे आक्रमक झालेले आहेत हे शेतकरी. शेतकऱ्यांना त्यांचा हक्क हवा,
दहा वर्ष अगोदर यांची शेती गेलेली आहे आणि दहा वर्ष हो लोटून सुद्धा त्यांना एक मोबदला सुद्धा दिलेला नाही किंवा परिवारातील एका व्यक्तीला नोकरी सुद्धा दिलेली नाही। तर आमच्या सरकारने केंद्र सरकारने आणि WCL CMD ने या आंदोलन आपण बघू शकता कशा प्रकारे घोषणाबाजी देत आहेत CMD आणि WCL च्या विरोधात कशा प्रकारे घोषणाबाजी देत आहेत हे शेतकरी आपण बघू शकता कशा प्रकारे शेतकरी देत आहेत। गेल्या चार दिवसापासून हे शेतकरी इथे आंदोलनाला बसलेले आहेत। WCL मध्ये यांची जागा गेलेली आहे परंतु अजून सुद्धा त्यांना न्याय मिळालेला नाही। यांना लवकरात लवकर न्याय मिळायला हवा अशी मागणी यांनी केलेली आहे। आपण बघत रहा IBM TV9 न्यूज आणि WH न्यूज। आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राइब करा, हा आयकॉन बेल दाबण्यास विसरू नका। धन्यवाद।